त्यानंतर तुम्हाला या रूमला नाव द्यायचे आहे, तर त्यासाठी प्लिंथ लेवलवर जायचं आहे आणि या प्रत्येक रूमला नाव द्यायचं आहे. एवढं झाल्याच्या नंतर मला आर्किटेक्चर टॅबवर जायचं आहे आणि रूमवर क्लिक करायचं आहे. इथं रूमवर जसं क्लिक करणार मला प्रत्येक रूममध्ये क्लिक करायचं आहे. याला नाव द्यायचं आहे. जसं की इथं मला इथं ओपन पाहिजे तर ती मी ओपन घेतलीच नाही, यासाठी मला 3D मध्ये जायचं आहे आणि इथं ओपन घ्यायचं आहे. पहा इथं ओपन दाखवायचं आहे आपल्याला. तर ओपन कसं दाखवतो, इथं क्लिक करायचं आहे आपल्याला वॉलवर आणि जस्ट डबल क्लिक करायचं आहे किंवा एडिटवर क्लिक करायचं आहे. मी डबल क्लिक किंवा एडिटवर दोन्हीकडे पण करू शकतो. इथे क्लिक करून मला लाईनवर जायचं आहे आणि इथून वर लाईन घ्यायची आहे. पहा मला लाईन घ्यायची आहे 2.10 आणि या साईडला घ्यायचे ओपन 0.90 आणि खाली क्लिक करायचे आहे. मला ट्रिम करायच्या आधी मला इथे क्लिक करायचं आहे, याचं नाव आहे स्प्लिट एलिमेंट. क्लिक केल्याच्या नंतर इथं क्लिक करायचं आहे या दोन्ही म्हणजे जिथं डोअर आहे तिथे, जेणेकरून मला ट्रिम करते वेळेस लगेच ट्रिम होऊन जाईल. पहा या पद्धतीचं आणि इथं ओके करा, मला इथं ओपन दिसेल. पहा एवढं झाल्याच्या नंतर मी परत प्लिंथ लेवलवर जातोय आणि इथं गेल्याच्या नंतर मी जो हा जो मधला स्पेस घेतला होता हा मी तो हा एक्सपांड केलेला आहे. पहा इथं रूम घेतल्याच्या नंतर ही रूम इथपर्यंत आलेली तुम्हाला दिसेल. जर मी हे रूम घेतल्याच्या नंतर मी कशावर जातो, अनोटेडमध्ये जातो इथे आणि यामध्ये जाऊन इथं कलर पॅलेन्स म्हणजे कलर फील आहे. पहा या कलर फिलवर क्लिक करतोय आणि हा कलर फिल इथं आणून ठेवून देतोय. कलर फिलवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला स्पेस टाईप जो आहे तो रूमचा घ्यायचा आहे आणि इथं कलर शेड्यूल जो आहे तो नावा वाईज घ्यायचा आहे म्हणजे नेम वाईज आणि इथं ओके करायचं आहे. एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला या नाव इथं चेंज करू शकता की जसं की इथं नाव आहे बेड रूम आहे का, इथं ऑटोमॅटिकली कलर येईल. इथं तुम्हाला नाव द्यायचं आहे जसं की किचन, इथं नाव ऑटोमॅटिकली येऊन जाईल आलं आणि कलर सुद्धा ऑटोमॅटिकली येईल. इथं क्लिक केलंय आणि तुम्ही नाव देताय लिविंग, तर इथं सुद्धा कलर येऊन जाईल. इथं तुम्ही घेऊ शकता मास्टर बेडरूम, तर हे सुद्धा ऑटोमॅटिकली येऊन जाईल. यामध्ये इथं सुद्धा घेऊ शकता तुम्ही बाथ, तर बाथचा पण इथं कलर आलेला तुम्हाला दिसेल आणि इथं तुम्हाला घ्यायचं आहे WC, तर हा सुद्धा तुम्हाला आलेला दिसेल. यामध्ये जेव्हा तुम्ही या रूमला क्लिक करताय तर रूम वाईज तुम्हाला रूम कशी पाहिजे, जसं की ह्या रूमचा जो कलर तुम्ही घेताय तो नाही, फक्त जेव्हा तुम्ही रूम घेताय इथे तर तेव्हा रूम तुम्हाला कशी पाहिजेत, की रूम विथ टॅग पाहिजेत की रूम विथ एरिया पाहिजे. मी रूम विथ एरिया घेतोय, तर एरिया घेतल्यामुळे यामध्ये पहा की हा सर्व एरिया वाईज दिसेल तुम्हाला. पहा क्लिक करायचं आहे आणि यामध्ये एरिया सिलेक्ट करायचा आहे का एरिया वाईज. जर हाच इफेक्ट सर्वाला लावायचा असेल तर MA क्लिक करायचं आहे कीबोर्डवर आणि एकाला क्लिक करून सर्वांना ऍक्टिव्ह करायचं आहे. काय शॉर्टकट की आहे सांगा, MA क्लिक करून दुसऱ्याला, जे की मॅच प्रॉपर्टी ज्याला म्हणतोय. आल्याच्या नंतर तुम्हाला हा सर्व टॅब इथं आलेला दिसेल आणि तुम्हाला ह्या पद्धतीनं तुमचा प्लॅन दिसेल. पहा जर काही तुम्हाला समजलं नसेल तर कमेंटमध्ये टाका आणि आवडला असेल लेक्चर तर लाईक करा आणि तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता आणि माझे समोरचे जे प्लेलिस्टमधले व्हिडिओ आहे ते तुम्ही बेसिकचे नक्कीच पहा. काही क्वेश्चन तुमचे असेल तर कमेंट्स तुम्ही करू शकता. थँक्यू.